पाहूयात इतर काही घडामोडी संक्षिप्त स्वरूपात. इंटरनॅशनल स्कूल ऑफ प्रोफेशनल स्टडीज या संस्थेचं पथक कृत्रिम पावसाच्या चाचणीसाठी येवल्यात दाखल झालंय. दोन दिवस तालुक्यातच तळ ठोकून हवामानाचा अंदाज, ढगांची अनुकूलता आणि वातावरणाची परिस्थिती हे पथक जाणून घेणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या पाथर्डी तालुक्यातील शेतकऱ्यांची कर्ज माफी करावी, पिण्यासाठी पाणी मिळावं यासारख्या विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस प्रताप ढाकणे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी पाथर्डी प्रांत कार्यालयावरती मोर्चा काढला. मात्र प्रांत अधिकारी कार्यालयात उपस्थित नसल्यानं संतप्त कार्यकर्त्यांनी तहसीलदारांना कोंडून रास्ता रोको आंदोलन केलं. पालघरमध्ये हुतात्मा दिवस साजरा करण्यात आला. आदिवासी विकास मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री विष्णू सावरा यांनी हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली. शहरातील मध्यभागी असलेल्या पाचबत्ती इथे नेते मंडळी, विद्यार्थी आणि नागरिकांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा केला. विशेष म्हणजे स्वयंस्फूर्तीनं शहीदांची आठवण म्हणून आज पालघर शहरात बंद पाळण्यात येतो. माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे दिवंगत नेते विलासराव देशमुख यांचा आज तिसरा स्मृतिदिन. त्यांचं बाभुळगाव येथील त्यांच्या समाधीस्थळावर आज त्यांना अनेकांनी श्रद्धांजली वाहिली. यावेळी संपूर्ण देशमुख परिवार उपस्थित होता. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.